सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ महाराष्ट्र 24 न्यूज प्रतिबिंब समाजात. सेंद्रिय खत चोरी प्रकरणी महाविकास आघाडीच्या नगरसेवकांची मुख्य अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार. जळगाव जामोद नगर परिषदमध्ये दिनांक 14 डिसेंबर रोजी महाविकास आघाडीचे नगरसेवक यांनी घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत नगर परिषद जळगाव जामोद वाया येथील सेंद्रिय खत गैर अर्जदार यांनी चोरून नेल्याबाबत फौजदारी कारवाई होण्यासाठी मुख्य अधिकारी आशिष बोबडे यांना लेखी तक्रार दिली. नगर परिषद मध्ये खत मागायला गेलो असता त्यांनी आम्हाला सांगितलं की बा पावती फाडल्यानंतरच तुम्हाला खत मिळेल. तोपर्यंत आम्ही म्हटलं त्यांना पावती फाडून घ्या ते म्हणे. आता अजूनपर्यंत आपण कोरोना काळापासून म्हणजे गेल्या मार्च महिन्यापासून एकही खताची पुतळी आपण विकलेली नाही आहे आजपर्यंत. आणि तुम्हाला जर पावती फाडल्यानंतर तुम्हाला खत मिळेल असं आम्हाला नगर परिषदमध्ये गेल्यानंतर सांगण्यात आलं. आमचा सर्वांचा हा प्रश्न आहे की हे खत म्हणजे आम्हाला जर खत विक्री लागते शेतकऱ्यांना जर खत विक्री लागते तर पावतीशिवाय ते खत देऊ शकत नाही. नगर परिषद नगर परिषदच्या कंपोस्ट खताचा आम्हाला गळण दिसत आहे आणि पुतळ्या सुद्धा दिसत आहे. आणि आम्ही चौकशी करायला गेलो असता कुठलीही या खताच्या खरेदी विक्रीची पावती आम्हाला दाखवण्यात आली नाही. आणि कोरोना काळापासून बंदच आहे ते खत विक्री असं त्यांचं म्हणणं होतं. संबंधित मुख्याधिकारी यांच्याशी फोनवर चर्चा केली असता त्यांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देऊन हे चोरीचं प्रकरण जे आहे हे खत चोरीचं प्रकरण हे सावरण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून करण्यात आलेला आहे. आणि नगर परिषदचा नियमच असा आहे कुठलेही एखादी NOC असेल किंवा एखादी पावती आहे कोणतं एखादं कागद मिळत असेल नक्कल असेल जन्माचा दाखला असेल मृत्यूचा दाखला असेल किंवा NOC असेल नारकल जोपर्यंत पावती फाडत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं नगर परिषदमधून अधिकृत एखादा परवाना मिळत नाही. आणि असं असताना हे खत आम्ही सुद्धा त्याच पद्धतीने त्याच पद्धतीचा अवलंब करत नगर परिषदेचे नियम फॉलो करत आम्ही त्यांना आज दिनांक 14/12/2020 सकाळी 11 वाजता नगर परिषदमध्ये गेलो असता आम्हाला या कंपोस्ट खताची आवश्यकता होती. आम्ही त्यांना मागितलं आम्ही मागणी केली की आम्हाला कंपोस्ट खत पाहिजे परंतु त्यांनी सांगितलं आजपर्यंतही आपण कोरोना काळापासून म्हणजे गेल्या मार्च 2020 पासून तर आतापर्यंत एकही कुणालाही खताची बॅग आपण विकलेली नाही आहे कोणतीही आपण पावती फाडलेली नाही आहे. आणि तुम्हाला जर लागत असेल तर ठीक आहे पहिले पावती फाडा आणि नंतर पावती फाडल्यानंतर अर्ज सादर करा पावती फाडा आणि नंतर मग आम्ही तुम्हाला खत देऊ. मग हे अशी पद्धत जर आहे तर हे कंपोस्ट खत आलं कुठून त्या दृष्टीने. मुख्य अधिकारी यांनी गैरअर्जदार विरुद्ध जळगाव जामोद पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा नोंदवून गैरअर्जदार विरुद्ध कडक कारवाई करावी तसेच कारवाई 3 दिवसाच्या आत कारवाई न केल्यास नगर परिषद कार्यालयात घेराव टाकून आंदोलन करू असा इशारा महाविकास आघाडीच्या नगरसेवकांनी मुख्य अधिकारी यांना दिलाय. मुख्य अधिकारी याविषयी कोणती भूमिका घेतात यावर सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. या लेखी तक्रारीवर अर्जुन गोविंद गोलप गटनेते काँग्रेस गजानन नामदेव वाघ गटनेते शिवसेना यांच्या सह्या आहेत. तसेच लेखी तक्रार देताना महाविकास आघाडीचे सर्व नगरसेवक उपस्थित होते. प्रतिनिधी इरफान सय्यद महाराष्ट्र 24 न्यूज बुलढाणा.